नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे महासे इंग्लिश चॅनलवर। आज आपण बघणार आहे क्लास 7 जनरल सायन्स याच्यामध्ये 12वा टॉपिक द मस्क्युलर सिस्टीम अँड डायजेस्टिव्ह सिस्टीम इन ह्यूमन बीइंग्स, म्हणजे मानवी स्नायू व पचन संस्था या टॉपिक मधला आपण आज पार्ट बघणार आहोत। टाइप्स ऑफ मसल म्हणजे स्नायूंचे प्रकार। पहिला आहे बघा स्केलेटल मसल्स, म्हणजे अस्थि स्नायू। ते कसे असतात बघा, द टू एंड्स ऑफ ईच ऑफ दिस muscles are attached to two different bones. डिफरंट बोन्स ला काय असतात बघा, हे जे मसल्स आहेत ते कसे असतात, मसलचे दोन टोके आहेत ते काय होतात बघा, त्याला अटॅच्ड असतात। एक्झाम्पल्स ऑफ सच मसल्स आर मसल्स ऑफ आर्म अँड लेग्स। तर बघा ह्या मसल्स कुठे असतात, आर्म म्हणजे खांदा आणि लेग म्हणजे पायामध्ये असतात। देअर मुवमेंट आर व्हॉलंटरी, त्यांची मुवमेंट कशी असते बघा, व्हॉलंटरी म्हणजेच ऐच्छिक। दे आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर होल्डिंग द बोन्स। आता जे बोन्स आहेत त्या होल्डिंग साठी बोन्स ऑफ द स्केलेटन टुगेदर। स्केलेटन म्हणजे सांगाडा, टुगेदर अँड गिव्हिंग शेप टू आवर बॉडी, आणि त्याच्यामुळे काय आहे बघा, आपल्या बॉडीला शेप आहे। हार्ट और कार्डियक मसल, हार्ट म्हणजेच काय बघा, हृदय, आणि कार्डियक म्हणजेच हृदयाचे मसल्स। तर बघा these muscles bring about the contraction and relaxation beating। तर बघा ह्या ज्या मसल्स आहेत त्या काय आहेत बघा, कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन साठी काय आहेत बघा, ह्या उपयोगी आहेत। कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द हार्ट। बीटिंग म्हणजेच काय बघा, ठोके पडणे, हृदयाचे ठोके पडत असतात त्या बीटिंग त्यांना म्हणतो, ठोके पडणे। आणि हे जर हृदयाचं कॉन्ट्रॅक्शन आहे आणि रिलॅक्सेशन आहे ते कशासाठी आहे बघा, हार्ट और कार्डियक मसल्स द्वारे होते। देअर मुवमेंट इज इनव्हॉलंटरी, आता यांची जी मुवमेंट आहे ती इनव्हॉलंटरी आहे म्हणजे अनैच्छिक आहे। कार्डियक मसल्स कॉज आवर हार्ट टू रिलॅक्स, कार्डियक मसल्स जे आहेत त्या काय होतात बघा, त्यांच्यामुळे आवर हार्ट म्हणजे आपले हृदय रिलॅक्स होते, टू रिलॅक्स अँड कॉन्ट्रॅक्ट, रिलॅक्स अँड कॉन्ट्रॅक्ट कंटिन्युअसली ॲट द रेट ऑफ अबाउट 17 टाइम पर, म्हणजे पर मिनिट म्हणजे प्रत्येक मिनिटाला 70 टाइम्स हा रेट आहे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशनचा। नेक्स्ट आहे बघा स्मूथ मसल्स। स्मूथ मसल्स म्हणजे मृदू स्नायू। दीज मसल्स आर प्रेझेंट इन द इंटरनल ऑर्गन। तर ह्या टाइपचे जे मसल्स आहेत स्मूथ मसल्स ते कुठे आहेत, प्रेझेंट इन द इंटरनल ऑर्गन, आपले आतमध्ये जे ऑर्गन्स आहेत त्याच्यामध्ये ते काय प्रेझेंट आहेत। अदर दॅन हार्ट, हार्ट सोडून काय आहे बघा, हे जे मसल्स आहेत ते इंटरनल ऑर्गन्स मध्ये आहेत। फॉर एक्झाम्पल मसल्स ऑफ स्टमक, म्हणजेच एक्झाम्पल्स द्यायचे झाले तर मसल्स ऑफ स्टमक, स्टमक म्हणजे पोट, पोटाचे स्नायू। इंटेस्टाईन म्हणजे आतडे, आतड्याचे स्नायू इंटेस्टाईन। ब्लड म्हणजे रक्त, ब्लड व्हेसल्स म्हणजे रक्तवाहिन्या। युटेरस, युटेरस म्हणजेच गर्भाशय, इटसेट्रा। देअर मुवमेंट्स आर इनव्हॉलंटरी अँड स्लो, ह्या ज्या मुवमेंट आहेत त्या इनव्हॉलंटरी आहेत आणि कशा आहेत बघा, स्लो म्हणजे हळू आहे। व्हेरियस व्हिटल फंक्शन्स ऑफ आवर बॉडी ऑफ विच वी रिमेन क्वाइट अनअवेअर, क्वाइट अनअवेअर, क्वाइट अनअवेअर आर कॅरीड आउट बाय दिस स्पेशल मसल। तर ह्या ज्या मसल्स आहेत त्या कशा स्पेशल मसल्स आहेत आणि हृदय सोडून सगळीकडे काय बघा स्मूथ मसल्स प्रेझेंट आहेत। तर बघा इथे आपल्याला डायग्राम फिगर दाखवलेले आहे, ज्याच्यामध्ये काय आहे बघा, सांधे म्हणजेच आर्म्स म्हणजेच खांदे, आणि काय आहे बघा हार्ट और कार्डियक मसल्स। स्टमक मध्ये कोणते मसल्स आहेत, स्मूथ मसल्स।
आणि हे जे पूर्ण आहे ते काय आहे बघा, स्केलेटल मसल्स. मसल्स इन ह्युमन बॉडी. तर बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे मसल्स आपल्या ह्युमन बॉडी मध्ये आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. थँक्यू फॉर वॉचिंग.